बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. हर हर महादेव. मी चंद्रशेखर राणे, रुद्रराज. निर्वाण स्फटिक शिवलिंग ह्याविषयी मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. जो तुम्ही विरोध बघतात तो 5 वर्षानंतर, आपण 5 वर्षापासून सावरवाडी इथे क्रियायोग, योगसाधना, ध्यानसाधना हे निःशुल्क 1 रुपया न घेता आपण इकडे काम करतो आहे. ही आपली प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि जिकडे आपण हे जे मंदिर जे आहे ते आपण उभारलं आहे, हे मुळात यज्ञ मंडप आहे. आणि हे आपलं आय-बीम स्ट्रक्चर तुम्ही बघत असाल तर हा यज्ञ मंडप आहे. आणि तिकडे आपण आपल्या सगळ्यात श्रद्धेय आणि प्रिय इष्टदेवताला म्हणजे महादेवाला आपण इकडे स्थापन केलेलं आहे. आधी आपली छोटं शिवलिंग होतं आणि नंतर आपण पूर्वतयारी म्हणजे वेदमंत्र पठण आणि हे सगळं आपली साधना करून इकडे आपण 5 वर्षानंतर आपण इकडे मोठं शिवलिंगाची आपण इकडे स्थापना केलेली आहे. तर मुळात ही एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. आपण 5 वर्षापासून आहोत. 5 वर्षापासून महाशिवरात्र साजरी होते आहे. 5 वर्षापासून आपण निःशुल्क क्रियायोग शिकवतो आहे. 5 वर्षापासून आपण अन्नदान करतो आहे. 5 वर्षापासून आपले वेगवेगळे सोशल प्रोग्राम्स जे आहेत ते राबवले जातात. मुळात शिक्षणापासून ते कॅन्सर पेशंट असोसिएशनला आणि कॅन्सर पेशंटचे हॉस्पिटल्स जे आहेत आपले तिकडे बाहेर आपण अन्नदान करतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात आपण सिंधुदुर्गात केलं. ह्या सगळ्या गोष्टी जे आपण 5 वर्षापासून करतो आहे. 5 वर्षापासून काही लोकांना हे देऊळ दिसलं नाही का, आमचं स्थान केव्हा दिसलंच नाही का. 5 वर्षापासून फक्त हाकेच्या अंतरावर 1-2 जण आहेत ज्यांना त्रास होतो आहे असं बोलतात. तर आम्ही 5 वर्ष आहोत आणि 5 वर्ष हा पूर्ण जो कार्यक्रम चालू आहे. तर तुम्ही बघाल काय ह्या पूर्ण कंपाऊंडला कुठे गेट नाही आहे, वॉल नाही आहे, सगळं उघड्यावर आहे. जे आरोप तुम्ही चुकीचे लावता आहेत, काय इकडे अघोर विद्या चालते का काय चालते, कॅमेराज आहेत कॅम्पसमध्ये, आपण CCTV आहे. मुळात पुढे गेट नाही आहे. तर पूर्ण सावरवाडच्या ग्रामस्थांना, सावरवाडच्या आपल्या वाडीतल्या ग्रामस्थांना जे आमच्या अवतीभोवती राहतात त्यांना तुम्ही कोणीही जाऊन विचारा, कारण आम्ही काय करतो आणि काय त्यांना हरकत आहे का, काय इकडे काय चुकीची गोष्ट चालते का. तर अख्खी वाडी जी आहे, आम्ही एकत्र कुटुंब म्हणून महाशिवरात्र असून दे, त्रिपुरारी पौर्णिमा असून दे, कोणतेही उत्सव असून दे, ते आम्ही एकत्र करतो. मुळात आपल्याकडे कुठच्याही प्रकारचा अंधविश्वास चालत नाही. मुळात मी क्रियायोग आणि योग प्रचारक आहे. मी कुठचा बाबा नाही आहे, मी कुठचा संत बाबा नाही आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, काय इकडे कोणतीही अंधविश्वास, आम्हाला लिंबू मिरची याच्यावर आमचा विश्वास नाही आहे. कारण आपलं योग साधना आणि यज्ञ हे आपले उपासना पद्धती आहे. तर हे आपले कामं इकडे सदैव 5 वर्ष चालू असतात. 35,000 लोक महाशिवरात्रीच्या दिवशी आली. 5,000 लोक यांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. आता ह्या कोणाकडनं मी 1 रुपया जरी घेतला या 5 वर्षात, तो दाखवा. बाजार मांडतायत असं नसतं. आता एक गोष्ट सांगा, की कैलासाला शिवलिंगा, कैलास म्हणजे हा शिवक्षेत्रच आहे. तर कैलास असताना मग बाकीचे देवळं का? हा खूप मूर्खासारखा विषय आहे आणि ह्यानी कोणाचं काही काय बोलतं महत्त्व कमी होत नसतं. आता शिर्डीचे साईबाबा, मी त्यांना खूप मानतो, स्वामी समर्थांना मानतो. तर मी माझ्या प्रायव्हेट
प्रॉपर्टीमध्ये जर मी साईबाबांची मूर्ती ठेवली तर शिर्डीचं महत्त्व कमी होईल का? असं होणार नाही. आणि मुळात महादेव आणि भगवती काली हे योगशास्त्राचे, प्राणायामाचे आणि ध्यानमार्गाचे हे प्रणेते आहेत. आम्हाला इन्स्पिरेशन मिळतं यांच्यापासून. तर प्रत्येकाला वाटतं आपलं देवता जो आहे तो आपल्याजवळ असावा. म्हणून आपण ही जागा जी आहे इथे आपण महादेव आणि भगवती काली जी यंत्र स्वरूपाने, जसं श्रीयंत्र असतो तसं काली यंत्र आहे तो खाली, आणि वरती महामेरू आहे तसं आपण ठेवलेलं आहे. सगळे आम्ही यज्ञसामग्री जरी बघितली तर 50 ते 60 औषधी असतात. तर तुम्ही हे बघू शकतात. भस्माच्या विषयी, भस्म आपल्या गावच्या पोरांनी बनवून शेण्या जाळून बनवलेला आहे. मागे रात्रंदिवस चाळत बसलेले की शेण्यांपासून बनतो आपला भस्म. तर जे काय झालं हे उघड्यावर झालं. इकडे गेटही नाही आहे. तुम्ही बघाल इथे तुम्हाला कोणी एंट्री पास मागते का? नाही मागत आहे. ओके. पण 5 वर्षानंतर अचानक सगळे जागे झाले, काही डोकी जागी झाली, आणि ह्या काही डोक्यांना जर इकडची गर्दी आणि भाविक बघून असं वाटत असेल का इकडे कुठच्या पैशाचा कारोबार चालू आहे का काय, तुम्ही स्वतः येऊन इकडे बघा आणि कुठची गोष्ट इकडे चुकीची चालू आहे तर आमच्या नजरेत आणा. आणि तुम्हीही इकडे आहात, तुम्ही बघा इकडे काय चालू आहे. तर मुळात सगळ्यांना मी सांगतोय, खूप वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत आणि गैरसमज होतो आहे लोकांना. या अफवांच्या बळी पडू नका. आणि तुम्हाला खरोखर बघायचं असेल, जे काय तुम्हाला निरीक्षण करायचं असेल इकडे, तुम्ही स्वतः इकडे आणि बघा ना. आणि जर तुम्हाला वाटायचं की रात्रीचं काहीतरी चालतं तर गपचूप या आणि बघा काय चालतं. तर त्यातही काही तुम्हाला काही सापडणार नाही. कारण इकडे एकतर आपण सायलेंट झोन ठेवला आहे, शांतता असते, लोक ध्यान करतात. आपण वेद मंत्र जे आहेत, पंचसूक्त आहे, रुद्रसूक्त आणि आपले रुद्र अष्टाध्यायी जे आहे महादेवाला प्रिय आहे, ते आपण निशुल्क शिकवतो इथे. आपण कोणतेही पैसे घेत नाही, 1 रुपयाही घेत नाही कुठच्याही गोष्टीला. तर आता तुम्हीच विचार केला पाहिजे काय कशावर विश्वास ठेवा आणि काय हवं आहे ते. दुसरी गोष्ट, तुम्ही खूप आता चाललं आहे की माझा इतिहास काय, माझा इतिहास काय, माझा इतिहास काय. मी NID अहमदाबाद ग्रॅज्युएट आहे. मी आर्टिस्ट आहे स्वतः. आणि असं खूप होतं काय, आपण सुरुवातीला योग शिकण्यासाठी वगैरे प्रशिक्षणासाठी आपण वेगवेगळ्या जागेवर जातो, इथे जातो. तसंच मी काही जागेवर गेलो, मला पटलं नाही. काही जागी गेलो, मला पटलं. स्वामी चिन्मयानंदांसारखं सुंदर गीतेवर व्याख्यान मी त्यांचं ऐकलं. खूप प्रभाव माझ्यावर झाला त्याच्यावर. नंतर काही अशा होत्या की तिकडे मला पटलं नाही, मी निघालो. आणि मी कोणालाही देवाबरोबर कंपेअर करू शकत नाही. तो माझा व्यक्तिगत प्रश्न होता. आणि नंतर काही आध्यात्मिक ऊर्जेमुळे आणि काही विभूतींच्या दयेमुळे हा जो कार्यक्रम जो आहे काय, हा जो फाउंडेशन जी आहे ही आपण सुरू केली. आणि त्यात आपण निशुल्क, मी परत सांगतो, 1 रुपया न घेता आपण क्रियायोग शिकवतो, 1 रुपया न घेता आपण प्राणायाम शिकवतो. जे योगविद्या आहेत ह्या सगळ्या आपण निशुल्क चालवतो. तर कुठच्याही संभ्रमात, कुठच्याही अफवांमध्ये तुम्ही फसू नका. आता काय झालं आहे, निर्वाण शिवलिंगाच्या नावाने तुम्ही काही कराल त्यात तुम्हाला लाईक मिळत आहेत आणि पब्लिसिटी मिळते. पण आपण प्रत्येक सनातन बांधवांनी एक होऊन आपण हा जो कल्चर जो आहे, आपली परंपरा जी आहे ती आपण जपली पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना निवेदन करतो. आणि असं कुठचंही अनधिकृत गोष्टी इकडे नाही आहेत. आपली रजिस्टर्ड ट्रस्ट आहे आणि ही प्रायव्हेट शेड आहे. हा छत आहे प्रायव्हेट. जसं आपण पार्टी शेड बांधतात, काही लोक तिकडे आतमध्ये पार्टी करतात, काही लोक पार्किंगसाठी बांधतात. तर आम्ही आमचं यज्ञ करण्यासाठी आम्ही शेड बांधली आहे. तिकडे आपण महादेवाला, शिवलिंगाचं एक चांगलं सुंदर विग्रह आपण इकडे ठेवलेलं आहे. आणि माझ्यासाठी कोणी कमी आणि कोणी जास्त नाही आहे. सगळं काही शिवमय आहे आपल्यासाठी. आणि ईश्वर हा सगळ्या याच्यात असतो. पण तुमच्या विरोधात पूर्ण गाव एकवटलं आहे असं सांगितलं जातं, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? बघा, सावरवाड तर तुम्ही बघाल,
सावरवाड आणि आजोळच्या वाड्या बघाल तर हे सगळे जे होते 200-250 स्वयंसेवक हे सगळे ग्रामस्थच होते. आपली उत्सव समिती पण जी आहे निर्वाणलिंग उत्सव समिती ही ग्रामस्थांचीच आहे. तर काही मोजके लोक हे अख्खा गाव होत नाही म्हणलं. आणि काही मतं असतील त्यांचे तर ते मतं जे आहेत त्यांनी माझ्याकडे यावं, विचारावं प्रश्न आणि काय चुकीचं वाटतं तर सांगावं. तर प्रत्येकाची मतं असतात, ते मांडू शकतात. पण अख्खा गाव विरोधात आहे हे खरोखर खोटं आहे. तुम्ही अख्ख्या गावाला जाऊन विचारू शकतात. मग तुम्हीच अख्ख्या गावात सर्वे करा आणि विचारा पाहिजे तर कोणाला पाहिजे ते समजलं. तर अख्खा गाव कोणी विरोधात नाही. अख्खं सावरवाड जे आहे, अख्खं सावरवाड आपल्याबरोबर आहे आणि ह्या अख्ख्या सावरवाडचं श्रद्धास्थान आहे आणि सगळे शिवभक्त आहेत. तर कोणाचा काही इकडे तसा विरोध नाही आहे. तर कोणाला काही वेस्टेड इंटरेस्ट असेल तर त्यांचा काही विरोध असू शकतो.